ही चर्चा करची आम्ही तयार आसा। मुख्य प्रवाह मुख्य प्रश्न सोडून भायर वचूं नये म्हणून आम्ही लिखीत स्वरूपात आमच्या जाल्ल्या अन्यायाची आम्ही संपूर्ण मागणी दवरतात। सरकारान आपली दवरची आणि स्त्रिया मुलांचो अनादर करणारे वाक्यरचना करून मुख्यमंत्र्यांनी ज्या खुर्चीचेर ते बसल्यात मुख्यमंत्री पदाची खुर्ची त्या खुर्चीचे अवमूल्यन केला, त्या खुर्चीचा अपमान केला आणि त्याही पुढे वचून आम्ही म्हणतात की ज्या भूमीन त्या मांद्रे मतदारसंघात त्यांना मंत्री केले, आमदार केले आणि त्या आमदारकीच्या खुर्चीवरून चढत ते मंत्री आणि आता दैव संयोगान एक्सिडेंटली ते मुख्यमंत्री पदाचेर पावल्यात, त्या ह्या मांद्रे भूमीचो, मांद्रे वासियांचो, मांद्रे मतदारसंघाचो पूर्णपणे ताणें अनादर केल्लो आसा, अपमान केल्लो आसा। जे वक्तव्य असले त्या वक्तव्याचा एक महिला म्हणून निषेध करता, नारी शक्तीचा एक भाग म्हणून निषेध करता आणि या भागातली माझी प्रतिनिधी म्हणून हे करता। राजकारण हे सदांच सगळ्यां खातीर नसता। आजचो आजी आसा तो फाल्यां माझी जातलो, पण म्हाका सांगता अजून किंमत आसा, खंयच्या ऑफिसान गेली किंमत आसा, पण म्हाका दिसना लक्ष्मीकांत पार्सेकर ज्या दिसा ह्या पदा वयल्यान देंवतलो त्या दिसा तेची किंमत झिरो जातली। आमी अजून टिकून आसात, पण हेची किंमत झिरो जातली हे तरी लक्षात दवरपाचें।